तर मंडळीनो आपण आणला आज चिकन आज बनवूचं असं आपल्या मस्तपैकी. तर बघू शकताच तुम्ही, जास्त नाही, अर्धा किलोच आणलं आहे. चला आज आपण नवीन पद्धत म्हणजे एकदम वेगळी पद्धत बनवणार असं. चला तर चिकन आपण आता मस्तपैकी धुवून घेऊचा असा. चला तर धुवून घेऊया चिकन. तर मंडळी चिकन चांगला एक नंबर धुवून घेतलेला असा साफ करून सगळा. आणि इकडे असा आपला फोडणीक देऊचा सामान म्हणजे सगळं खडो मसालो असा, कांदे असत, सुकी मिरच्या, ओली मिरच्या, 2 टोमॅटो, लिंबू हा, कढीपत्तो हा, आला आणि जरा चेचून घेणार असं आहे मी. थोडीशी लसूण ती हे 2 कांदे आहेत ना ते मी डायरेक्ट टाकणार असं आहे आणि ही थोडीशी लसूण चेचून घेणार असं आहे. चला तर आता डायरेक्ट आपण फोडणीक देऊया. चला कसं फोडणीक द्यायचं काय तर मी पूर्ण तुमका डिटेल्स दाखवतो आहे. चला तर लसूण एकच मिरची टाकायची आपण आणि नंतर मग आपण सगळे मिरची अख्खे टाकणार असं. आला. चला तर ह्या चेचून घेऊया. आज आपण जर चिकन बनवणार असो तर ह्या तेलामध्ये बनवणार असो. ह्या राईचं तेल असा, सरसोचं तेल म्हणतात काय, मोहरी विवरीचं असतं, मोहरी असं वाटतं, होय मोहरी. हा तर या मोहरीच्या तेलामध्ये आपण आज चिकन बनवणार असं वेगळ्या पद्धतीत. चला तर कढई गरम झाल्या, आता ह्या तेल टाकून घेऊया आतमध्ये. चला काय बघूया, थोडंसं पाणी टाकून तेल तर फोडून घ्यायचं असं म्हणतात. तेल टाकलं, आता थोडंसं पाणी शिंपडलं आहे त्याच्यावरती, कारण कोणतरी मला बोलले होते थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यात म्हणजे तर तेल फुटता नाही का, त्याला वास येत नाही. आपण तर लसूण टाकली अख्खी, आपलं खडो मसालो असं सगळं खडो मसाला सगळं भाजून घेऊया. खडो मसाला सगळं भाजून घेऊया. खडा मसाला झाल्याच्या नंतर मिरची, सुकी मिरची झाल्याच्या नंतर 2 ओले मिरचे टाकून घेतले. ओली मिरची झाली, आता पेस्ट टाकून घेतली आपण. आला लसूण पेस्ट टाकली. एक नंबर सुगंध सुटला गरम मसाल्याचा आणि आला लसूण पेस्टचं. आता कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता, आता डायरेक्ट अख्खे 2 टमाटे टाकूया. 2 टमाटे अख्खे टाकले आपण. आज सगळा एकदम नवीन योग्य तरी करून कसं लागतं. आता आपण कांदो टाकणार असो. हे अर्धा लिंबू पिळून घेणार असावं. चला तर आता मसाले टाकून घेऊया. तर आता हळद टाकून घेऊया. घाटी मसाला स्पेशल माझ्या सासूबाईंनी मला बनवून दिला आहे, बघू शकता. कमीच झाली या. 2 चमचे घाटी मसाला टाकला आहे. रेग्युलर कोकणी मसाला, आपला गावठी मसाला, तो 2 चमचे टाकून घेतला. तो मसाला चांगला भाजला आहे. आता आपण चिकन टाकून घेऊया. पाणी वगैरे काय वतणार नाही, डायरेक्ट आपण याच्यात झाकण ठेवणार असं. झाकण ठेवून झाकण्यावरती पाणी वतणार असं.
आणि आपण शिजाक ठेवणार आहोत थोडा वेळ. चला तर आपण आता 5 मिनिटानंतर चेक करू. आपण एकदा चेक करूया चिकनचं काय कंडिशन, म्हणजे कसं काय आहे. हे बघा पाणी सुटायला लागलं आहे आपणच. तर एकदा आपण चमचा मारून घेऊ, म्हणजे चमचा का मारायचा, खाली चिकटू नये म्हणून. त्याला आपणच पाणी सुटणार आहे अजून, आणि ह्याच पाण्यावरती ते शिजणार आहे. तर आपण आता फक्त वरून थोडं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता मीठ टाकून घेऊया. चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घेऊ, म्हणजे ते चांगलं बॉईल होईल चिकन. चला पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण थोडा वेळ वाट बघू. तर तुम्ही पाणी अजिबात टाकलं नाही, त्यालाच किती पाणी सुटलं ते बघा. आणि एकदम म्हणजे एकदम भारी सुगंध जो सुटला आहे त्याला चिकनला. आपण असंच ते चांगलं मस्त शिजायला देऊ. आणि आपला चिकन मसाला राहिला टाकायचा, तो टाकून घेऊ. चिकन मसाल्यामुळे थोडीशी वेगळी टेस्ट येईल. आपण सगळं अख्खं पॅकेट चिकन मसाल्याचं टाकून घेतलं. आणि आपलं राहिलेलं अर्ध लिंबू आपण वरून मारून घेऊ. चला तर आता परत आपण ते झाकण ठेवून शिजायला ठेवू. तर मंडळीनं बघू शकताच तुम्ही आपला चिकन एक नंबर शिजलेला असा. आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. पूर्णपणे आपण वाफेवरती शिजवला चिकन. तर आपली कोथिंबीर वगैरे टाकून झालेली असा. चला तर आता आपण डायरेक्ट जेवताना भेटू. तर मंडळीनं आपला चिकन मस्तपैकी रेडी झालेला असा. आणि आता आपण बसतो जेव. तर तुम्ही पण जेव घेवा. आपल्याकडे काय काय जेवण आता तुम्ही बघू शकता. तर भात असा, कांदा लिंबू मिरची आणि ही व्हेज भाजी असा, आणि ह्या असा आपला आजचा चिकन, राईच्या तेलामधला चिकन. तर आपण हा टेस्ट करणार असो. चला तर आपण आता पहिला चिकन टेस्ट करूया. आपण एकदम सुका चिकन बनवलेला असा. एकदम सुका चिकन टेस्ट करून बघूया. बघू शकता तुम्ही की मस्त चिकन शिजला. आता एक नंबर शिजला. चला तर आपण आता टेस्ट करून बघूया. तर आपण आता चिकन टेस्ट करूया. चिकन राईस बघू शकता तुम्ही. एक नंबर चिकन झाला. एक नंबर.